नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण चिकन ग्रेव्ही बघणार आहोत, जी बनवायला खूप सोपी आहे आणि खूप लवकर पण होते। तर त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया। 300 ग्राम चिकन घेतले स्वच्छ धुवून। यात आपण कोथिंबीर आणि कढीपत्ते सुद्धा वापरून घेणार आहोत। 2 टोमॅटो बारीक चिरलेले, 2 कांदे बारीक चिरलेले, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरा पावडर, 6-7 लसणीच्या पाकळ्या, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरे, 2 मोठे चमचे आले लसूण पेस्ट, 1.5 चमचा मिरची पावडर, 1 मोठा चमचा विनेगर, मीठ, लाल मिरची पावडर, धना पावडर, जिरा पावडर, हळद, गरम मसाला, लसूण, आले लसूण पेस्ट, कोथिंबीर, विनेगर, थोडा कांदा, सगळं साहित्य मिक्स करून घेऊया व्यवस्थित। कुकरमध्ये मिक्स केलेलं चिकन घेऊया। यात आपण जवळजवळ अर्धा कांदा घेतलेला आहे, 1 मोठा चमचा तेल आणि 1 छोटा ग्लास पाणी। हे सगळं मिक्स करून आता आपण कुकरमध्ये 2 शिट्या देऊन हे शिजवून घेऊया। 2 चमचे तेल घेतलंय, जिरं घालूया, जिरं तडतडलंय, कांदा घालूया, 7-8 कढीपत्ते, गॅस फुल ठेवलाय, थोडंसं मीठ एकदम थोडंच घालणार आहोत, कारण हे चिकनमध्ये पण आधीच आपण मीठ घातलेलं। हे फुल गॅसवर परतून घ्यायचं आहे। कांदा लाल झालाय, टोमॅटो घालूया, गॅस फास्टच ठेवलाय, सगळं व्यवस्थित परतून ठेवूया। हे आपण सगळे मसाले चिकनमध्ये घातले आहेत बॉईल करताना, त्यामुळे कांदा आणि टोमॅटोमध्ये आपण कोणताही मसाला नाही वापरलाय, फक्त मीठ घातलेलं आहे। आता हे चिकन घालूया। चिकनला आपण 3 शिट्या करून घेतल्या, मिक्स करून घेऊया। थोडंसं पाणी घालूया। चिकनला आधीच आपण 3 शिट्या देऊन बॉईल करून घेतलं होतं, त्यामुळे आता हे आपण जास्त शिजवणार नाही आहोत। मीडियम ते फास्ट गॅसवरती आपण 5 ते 7 मिनिटं याला उकळी देणार आहोत। गॅस फुल ठेवलाय। आता थोडंसं मीठ घालूया आणि याला उकळी द्यायला ठेवूया। आता ग्रेव्ही थोडी थिक झाली। आता मीडियम ते फुल गॅसवर 7 ते 8 मिनिटं झाली आहे। कोथिंबीर घालूया। ग्रेव्ही पण आपली एकदम व्यवस्थित झाली आहे, थिक झाली आहे बघा। चिकन रेडी आहे। आता गॅस बंद करूया। आपली झटपट चिकन ग्रेव्ही रेडी आहे। ही करायला खूप सोपी आहे आणि खूप लवकर पण होते। तर अशा प्रकारे चिकन तुम्ही नक्की करून बघा आणि आम्हाला कळवा कसं होतं ते। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।